नमस्कार, मी साईनाथ गावकर. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा अर्थात सिंधुदुर्ग जिल्हा आणि आज जागतिक पर्यटन दिन आहे. या जागतिक पर्यटन दिनानिमित्त आपणा सर्वांना आभाळभर शुभेच्छा देतो. खरं तर सुरुवातीलाच बोललो, भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणजेच आपला सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लगतच रत्नागिरी जिल्हा आहे. जो पहिला आताचा सिंधुदुर्ग जिल्हा हा रत्नागिरी जिल्ह्यात होता. त्यानंतर विभाजनानंतर दोन जिल्हे वेगवेगळे झाले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटनाचा बहुमान मिळाला. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा होण्याचा बहुमान मिळाला. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात निसर्ग संपन्नता आणि खरंखुरं कोकण काय असतं हे अनुभवायचं असेल तर कोकणात यावं असं नेहमी सांगितलं जातं. आणि अर्थात आमचं कोकण सुद्धा तितकंच निसर्ग संपन्नतेनं फुललेलं असं कोकण आहे. खरं तर पर्यटन दिन आहे आज आणि या जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटनाचे नेमके प्रकार किती आहेत आणि आपल्या कोकणात नेमकं कशा पद्धतीचं पर्यटन सुरू आहे आणि जर हे वाढवायचं असेल तर नेमकं अजून काय करावं लागेल, पर्यटकाची नेमकी व्याख्या काय, या काही गोष्टींचा उहापोह करण्यासाठी आणि थोडीशी चर्चा करण्यासाठी मुद्दामून आपणा सर्वांसमोर लाईव्ह आलोय. खरं तर पर्यटन आणि कोकण हे एक नातं सुरुवातीपासून चालत आलं. आपल्या कोकणामध्ये पर्यटनाचे म्हणजे जो काही मी फिरतोय बाहेर आणि अनुभवतोय याच्यातून जे समोर येतं त्यामध्ये मी केलेले प्रकार जे आहेत हे पर्यटनाचे एक 5 ते 6 प्रकार आहेत. हे नेमके प्रकार कुठले हे सुरुवातीला आपण जाणून घेऊ. खरं तर धार्मिक कार्यकर्ता अथवा धार्मिक स्थळांना भेट देणारे पर्यटक जसं की तिरुपती बालाजी आहे, शिर्डी आहे साईबाबांचं, सोमनाथ मंदिर, द्वारका, मदुराई, अगदी पुरी, वैष्णोदेवी, गणपतीपुळे इत्यादी अशा पद्धतीचं धार्मिक पर्यटन हा एक पर्यटनातला सर्वात महत्वाचा एक प्रकार आहे. स्थलदर्शन करण्याकरता भेट देणारे पर्यटक जसे की जैसलमेर, अजंठा वेरूळ लेणी, चित्तोड, हम्पी इत्यादी. पर्यटकांचे नेमके प्रकार काय काय आहेत? तर धार्मिक स्थळावरती जाणारे पर्यटक, स्थलदर्शनासाठी जाणारे पर्यटक जसं की त्या ठिकाणी लेणी आहेत अजंठा वेरूळला या ठिकाणी जाणारे पर्यटक. तिसरा एक पर्यटकांचा प्रकार आहे तो म्हणजे निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी थंड हवेच्या ठिकाणी सुट्टी घालवण्यासाठी जाणारे पर्यटक. उदाहरणार्थ आमच्या सिंधुदुर्गात असलेला सर्वात थंड हवेचं ठिकाण म्हणजे आंबोली आहे, महाबळेश्वर आहे. अशा पद्धतीचे देखील पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. मित्रमंडळींसोबत दंगा मस्ती आणि मौज मजा करण्याकरता येणारे पर्यटक जसं की अगदी शेजारी गोवा आहे, दीव दमण आहे अथवा मुंबई जवळ असलेले काशीचे समुद्र किनारे. हा सुद्धा एक पर्यटकांचा प्रकार आहे. त्यानंतर मी केलेला 5वा प्रकार तो म्हणजे जंगलाच्या कडेकपारीतून अथवा दुर्ग म्हणजे गड किल्ले तसंच दुर्गम प्रदेशात येणारे काही साहसी पर्यटक जंगल सफारीचा आस्वाद घेण्यासाठी हे पर्यटक आणि पावसाळ्यामध्ये आता पावसाळा सुरू आहे त्याच्यामुळे त्याचा ट्रेकिंग करण्यासाठी येणारे हे पर्यटक असतात. 6वा एक पर्यटनाचा महत्वाचा प्रकार आहे तो म्हणजे व्यावसायिक उपक्रमांकरता विविध पर्यटक म्हणण्यापेक्षा म्हणजे व्यावसायिक उपक्रमांसाठी हे एकत्र आलेले सर्व पर्यटक या संज्ञेत मोडणारा वर्ग हा पर्यटक म्हणण्यापेक्षा व्यावसायिक म्हणणं हे जास्त सोयीस्कर ठरेल. पण काय झालंय विविध कामांकरता विविध शहरात आयोजित करण्यात येणाऱ्या बैठका, चर्चासत्र, सेमिनार्स या सर्व गोष्टींकरता येणारा जो वर्ग असतो हा पर्यटक असतो परंतु तो व्यावसायिक असतो. व्यावसायिक असतो. ह्या पर्यटकांमुळे काय होतं? खरं तर अशा पद्धतीचे व्यावसायिक पर्यटक म्हणजे बैठका असतात, सेमिनार असतात. अशा पद्धतीचे पर्यटक हे येत असल्यामुळे त्या ठिकाणचे हॉटेल्स, रेस्टॉरंट हे बुक झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीचा सकारात्मक परिणाम आपल्या समोर आणणारे काही पर्यटक
अशा वेगवेगळ्या पर्यटकांमध्ये खरं तर पर्यटकांचे हे जे प्रकार आहेत हे मांडण्यामागचा माझा एक साधा सरळ प्रश्न आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा भारतातील पहिला पर्यटन जिल्हा, शेजारी असलेला रत्नागिरी जिल्हा. पर्यटकाची नेमकी व्याख्या काय हो? खरं तर कोकणामध्ये पर्यटन, आंबा, मासेमारी, नारळ, काजू हे प्रमुख व्यवसाय आहेत. ही झाली नाण्याची एक बाजू. ही झाली नाण्याची एक बाजू. मी नेहमी सांगतो, नाण्याला जर पूर्ण आकार द्यायचा असेल, तर नाण्याला जसा छापा आहे तसा काटा सुद्धा आहे. जर छापा पर्यटन, आंबा, नारळ, काजू, मासेमारी हे असेल, तर काटा अर्थातच कोकणात येऊ घातलेलं औद्योगिकीकरण हा सर्वात महत्वाचा भाग आहे. विषयाच्या अंतर्भागात पोहोचण्यापूर्वी मुद्दामून मला काही गोष्टी म्हणजे माझा बघा, मी नेहमी सांगतो, जो माझा दृष्टिकोन आहे तो तुमचा असावा असं माझं मत नाही. मी जे सांगतो ते आपण मान्य करा असं माझं म्हणणं नाही. माझं एवढंच मत आहे, जे सांगतोय याबाबत थोडासा आपण विचार करायला हरकत नाही. लक्षात घ्या, आपल्याकडे येणारे पर्यटक म्हणजे अगदी ते त्रिफोर घालून येतात बघा, टी शर्ट घालून, त्रिफोर घालून. त्यांना आपण पर्यटक म्हणावं का? हा मला पडलेला प्रश्न आहे. मला पडलेला प्रश्न आहे. का पडला हा प्रश्न? कारण की या पर्यटकांचा खरंच आमच्या इकडच्या पर्यटन व्यावसायिकांना काही फायदा होतोय का? प्रश्न आहे. आपली स्वतःची हे गाडी करून येतात. गाडी करून आल्यानंतर येताना स्वतःची भाकरी, चटणी, भाजी जे काय असेल हे स्वतःचं स्वतः घेऊन येतात. इकडच्या समुद्र किनाऱ्यांवरती एन्जॉय करतात आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतात. ना इकडे काही ते खात, ना इथं काही राहत. मग ह्या पर्यटकांचा आपल्याला काही फायदा आहे का? मग असे पर्यटक नको आहेत का आपल्याला? पाहिजेत. कारण की हे पर्यटक कोकणचं निसर्ग सौंदर्य पाहायला येत आहेत. पण या पर्यटकांच्या सोबतीनं कोकणात खरेदी करणाऱ्या पर्यटकांची संख्या जर वाढवायची असेल, तर मुळात आजूबाजूची लोकसंख्या वाढणं हे सुद्धा काळाची गरज आहे. आपल्यापैकी अनेकांनी मी मगाशी जे पर्यटकांचे प्रकार सांगितले, हे कोणत्या ना कोणत्या प्रकारात मोडणारे पर्यटन करणारे पर्यटक आहेत. आपण देखील याच्यातील काही भागांमध्ये पर्यटन केलेलं असेल. या प्रकाराच्या पर्यटनाचं वैशिष्ट्य असं की यातील काही पर्यटन हे केवळ कुटुंबापुरतं मर्यादित असतं. काही मित्रमंडळी समवेत करणारे असतात, तर काही कार्यालयीन सहकाऱ्यांसोबत करणारे पर्यटन असतात. या प्रत्येक पर्यटनातील पर्यटन काळ हा त्या प्रकारच्या पर्यटनावरती आधारित असतो. खरं तर या पर्यटनाचा कालावधी आपण पाहिला तर तो 5 ते 7 दिवसांचा असतो. पर्यटकांची पर्यटन स्थळी खर्च करण्याची वृत्ती सुद्धा विशिष्ट प्रकारच्या पर्यटनावरती अवलंबून असते. उदाहरणार्थ समुद्रकिनारी जर काही पर्यटक आले, तर समुद्रकिनारी असलेलं स्नॉर्कलिंग, पॅराग्लायडिंग, बोटिंग, साहसी खेळ इत्यादींमध्ये पर्यटक पैसे खर्च करतात. धार्मिक स्थळांना भेट देणारे पर्यटक हे तेथे असणाऱ्या पूजा अर्चा, अभिषेक याच्यावरती खर्च करतात. धार्मिक विधी, दान देणं याच्यावरती खर्च करतात. काही पर्यटक स्थानिक बाजारपेठेतून स्थानिक वस्तूंच्या खरेदीवरती भर देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून गावातील काही स्थानिक दुकानांना ते आवर्जून भेट देखील देतात. अगदी मुन्नारला गेलेले जे पर्यटक होते, हे विविध प्रकारची चहाची सामानं खरेदी करतात. खरं तर आता आपण ज्या मगाशी काही गोष्टी मी सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला, हे कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचं तरी पर्यटन विकसित होईल याचा विचार कर. म्हणजे आपल्या कोकणात हे सर्व प्रकारचं पर्यटन आहे. पण ह्याच्यातलं कुठलं पर्यटन विकसित झालंय याचा सुद्धा आत्मचिंतन करण्याची, विचार करण्याची वेळ आजच्या जागतिक पर्यटन दिनाच्या औचित्यानं
आली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळे नेमकं आमच्या कोकणात कुठल्या पद्धतीचं पर्यटन हे डेव्हलप झालंय याचा विचार करणं, आत्मचिंतन करणं, आत्मपरीक्षण करणं ही आताची गरज आहे. खरं तर गणपतीपुळे सोडल्यास भारतभर प्रसिद्ध असलेलं कोणतंही धार्मिक क्षेत्र कोकणात नाही. आता हे मी धाडसी विधान केलेलं आणि ते सत्य आहे. ते सत्य आहे. काही जणांना वाटेल अरे आमचं गाव आहे, आमचं गाव पर्यटन कोणाला माहिती नाही. वास्तविकता नाकारून चालत नाही. रत्नागिरी जिल्ह्यातलं गणपतीपुळे जे संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे ते सोडलं तर कोकणात संपूर्ण भारतभर, संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेलं एकही पर्यटनाचं गाव नाही. थंड हवेचं ठिकाण कोकणात एक आंबोली हे सोडलं तर दुसरं नाही. त्यामुळे कोकणात येणारा पर्यटक फक्त आंबोलीचा घाट सोडला तर दुसरीकडे कुठेही पर्यटनाला, थंड हवेच्या ठिकाणाच्या पर्यटनाला जाऊ शकत नाही. आपल्या कोकणात जैसलमेर, चित्तोड, अजिंठा, हम्पी अशी स्थलदर्शन करणारी पर्यटन स्थळं नाहीत. वास्तविकता मांडण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, समजून घ्या. काही जलदुर्ग आहेत, परंतु पर्यटकांसाठी त्या ठिकाणी योग्य सोयी सुविधा आहेत का? प्रश्न तुमच्याकडे सोडतोय. ही स्थिती महाराष्ट्रातील जवळपास सर्वच किल्ल्यांची, अर्थात किल्ले पर्यटनासाठी जे जातात त्या ठिकाणची आहे. याच्यामध्ये निश्चित कुठलं दुमत असू शकत. भौगोलिक बाबीचा जर विचार केला आपण तर कोकणाला सुंदर असे समुद्र किनारे लाभलेत, कुठली शंकाच नाही. परंतु येथे जाण्याचा योग येत नाही म्हणून कित्येक समुद्र किनारे हे ओसाड दिसत आहेत आपल्याला. का तर त्या ठिकाणी जायला चांगला रस्ता नाही, समुद्र किनारे राहण्यासाठी चांगल्या सोयी सुविधा नाही. एक देवबाग तारकर्ली सोडलं, मालवण सोडलं, त्या इतर गावागावात असलेले समुद्र किनारे, स्वच्छ समुद्र किनारे कितीतरी आहेत. पण खरंच या समुद्र किनाऱ्यांभोवती, किनाऱ्यांच्या शेजारी काही सोयी सुविधा आहेत का? प्रश्न तुमच्याकडे. समुद्र किनारे आवश्यक असणाऱ्या पर्यटन क्रीडा यांची संपूर्ण कोकणात काही जुजबी ठिकाण आहेत, काही जुजबी ठिकाण आहेत. आणि ही जुजबी ठिकाणं सोडल्यास बाकी काही नाही. हे सर्व एका रात्रीत उभं करणं शक्य आहे का? 2-4 वर्षात उभं करणं पण शक्य आहे का? शक्य आहे. तर मागच्या 70 वर्षात का उभं झालं नाही हा सुद्धा प्रश्न आहे. तुमच्याकडे सोड. इतर राज्यातील विस्तारित पर्यटन क्षेत्रांचा अभ्यास केला तर ह्या सोयी सुविधा उभारण्यास कित्येक वर्षांचा कालावधी लागलाय हे लक्षात येतं. हे लक्षात येतं. कोकणातील समुद्र किनारा त्याची तुलना आपण गोवा अथवा केरळशी करतो आणि त्याच्या तुलनेत तेथील पर्यटन हे कसं विकसित नाही याची खंत आपण उराशी बाळगतो. आपल्या आपल्या कोकणातील पर्यटनाची तुलना आपण गोवा, केरळ या पर्यटनाशी करतो, या भागातील पर्यटनाशी करतो आणि आपण कसे विकसित नाही याची तुलना करतो आणि त्याची खंत सुद्धा आपण बाळगतो. पण जेव्हा माझ्यासारखा पत्रकार बोलतो त्यावेळी मात्र खाली काय काय कमेंट येतात मला माहिती आहेत आणि आपल्यालाही माहिती आहे. म्हणून हे विरोधी कमेंट करणाऱ्यांना बाजूला ठेवून आणि सकारात्मक विचार करून कोकणाला जर योग्य दिशेने पुढे न्यायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागेल, आपल्या मानसिकतेमध्ये काय नेमके बदल करावे लागतील याचा विचार, आत्मचिंतन हे बुद्धिजीवी लोकांनी करणं, सर्वसामान्य कोकणी माणसाला करणं ही काळाची गरज आहे. नेमकं अशा पद्धतीचं पर्यटन आपल्याकडे का डेव्हलप होत नाहीये याचा कधी आपण विचार करतोय, केलाय? अमुक दरडोई उत्पन्न वाढलं, निश्चित वाढत आहे. किती जणांचं? हा सुद्धा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. खरं तर आता आपल्या कोकणाच्या शेजारीच असलेलं राज्य म्हणजे गोवा राज्य आहे.
गोवा राज्याच्या पर्यटनाची कोकणाच्या पर्यटनाशी खरंच तुलना करू नये. कारण नमूद केलेल्या 4थ्या प्रकारातील पर्यटक जे आहेत, मी वरती जो नमूद केलेला पर्यटनाचा प्रकार होता, मित्रमंडळींसोबत दंगामस्ती आणि मौज मजा करण्याकरता येणारे पर्यटक, या 4थ्या प्रकारातील पर्यटक साधारणपणे गोव्यात येतात. स्वच्छंदी बागडणं, मौज मजा करणं हे गोव्यात येणाऱ्या पर्यटकांचा उद्देश असतो. गोव्याची मोकळी संस्कृती, सर्व समुद्र किनाऱ्यांना जोडणारे रस्ते, 5 स्टार्स हॉटेल्स पासून सर्वसाधारण लॉज पर्यंत असलेली व्यवस्था, उपलब्धता, या सर्वच गोष्टी समुद्र किनाऱ्यावरती असलेल्या विविध क्रीडा प्रकारांसोबत जोडले गेले. म्हणून गोव्यात मोठ्या प्रमाणात पर्यटनाची नांदी ही आलेलं चित्र पाहायला मिळतं आपल्याला. अगदी गोव्यामध्ये क्रीडा प्रकारासोबत जागोजागी मद्य विक्री केंद्र आहेत, कॅसिनो आहेत, जुगार आहे, रात्रभर चालणाऱ्या हॉटेल्स मधल्या मद्यधुंद पार्ट्या आहेत. हे तेथील पर्यटनाचं वैशिष्ट्य आहे. ही गोव्याची खऱ्या अर्थानं पर्यटन ही गोव्याची ताकद आहे. असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. पण आता आपण क्षणभर आपल्या कोकणाचा विचार करू. आपल्याच कोकणात असलेल्या तारकर्ली देवबाग सारख्या अथवा शांत रमणीय ठिकाणी समुद्रकिनारी मद्यधुंद पार्ट्या, समुद्रावर प्रेमी युगुलांचं मोकळं बागडणं, रात्रभर चालणारा जुगार, अशा गोष्टींना कोकणातील संस्कृतीमध्ये आपण थारा देऊ का? नक्कीच देणार नाही. दिला नाही आजपर्यंत. हे आमच्या कोकणचं वैशिष्ट्य. तो तसा नसेल तर गोव्यासारखं पर्यटन कोकणात कसं वाढेल? थारा द्या असं माझं म्हणणं नाहीये, लक्षात घ्या. मग या गोष्टीला आपल्याला पर्याय शोधावा लागेल. आपल्याला अशा पद्धतीच्या गोष्टींना थारा आपल्या कोकणातल्याच स्वच्छ समुद्रकिनारी पर्यटन स्थळी द्यायचा नसेल, धार्मिक पर्यटन स्थळी आपण नाही देऊ शकत, तर आपल्याला आपला पर्यटन व्यवसाय वाढवण्यासाठी काहीतरी पर्याय हा शोधावा लागेल. कोकणात दरवर्षी एक विशिष्ट प्रकारचा पर्यटक देखील, तो आहे मुंबई पुणे स्थित नोकरी करत असलेला चाकरमानी आणि त्याचे कुटुंबीय. सर्वसाधारणपणे दरवर्षी गौरी गणपती सुरू आहे आता, होळी अथवा मे महिन्याच्या सुट्टीच्या दिवसात ही मंडळी सगळी कोकणाकडे येतात. बंद असलेली कोकणाची दारं ही उघडली जातात. 4-5 दिवस मस्तपैकी मुलाबाळांसहित पर्यटनाचा आस्वाद घेतात आणि निघून जातात. गावातल्याच एखाद्या छोट्या हॉटेलमध्ये उसळ आणि वड्यावरती ताव मारतात आणि पुन्हा आपल्या नोकरीच्या ठिकाणी निघून जातात. आता ह्या पर्यटकांचा सुद्धा आपल्याला खरंच काही फायदा आहे का? प्रश्न तुमच्याकडे. हॉटेलमधील आणि रेस्टॉरंट मधील जो खप आहे, हा खप खपण्याकरता येणाऱ्या पर्यटकांचा खरंच काही फायदा होतो का? आता आपण पर्यटनाकरता कोकणाच्या निसर्गरम्य परिसराची तुलना केरळ सोबत करू. कोकणासारखंच निसर्गरम्य समुद्र किनारा लाभलेलं केरळ हे एक दुसरं राज्य आहे. तिथं देखील पर्यटन जोमानं विकसित झालंय. आपणा सर्वांना माहिती देखील असेल की केरळातील घरटी एक व्यक्ती, प्रत्येक घरातील एक व्यक्ती आखातात नोकरीस. परदेशात भारतीयांना पगाराद्वारे भारतात पाठवलेले सर्वात जास्त परकीय चलन हे केरळ राज्यामुळे, बरं का? माझं नाही, सरकारी आकडेवारी, सरकारी माहिती सर, बरं. अर्थातच तेथील स्थानिक जनतेनं त्याची गुंतवणूक पर्यटनासारख्या पूरक क्षेत्रात गुंतवणूक करून हा पैसा वाढवण्यासाठी प्रयत्न केला. येतंय का लक्षात काय केलं? केरळमध्ये किती पर्यटन आहे आपण सांगतो. सकारात्मक गोष्टी पाहणं म्हणून सांगतो. गॉगल, कुठल्या रंगाचा गॉगल आपण वापरतो त्याच्यावरती आपला दृष्टिकोन हा अवलंबून असतो. केरळमधील प्रत्येक घरातील एक व्यक्ती
औद्योगिकीकरण झालेल्या, अर्थात औद्योगिकीकरण असलेल्या त्या आखाती देशामध्ये वास्तव्यास आहे. तिकडनं जे पैसे येतात त्याच्यातून केरळचा पर्यटनात्मक विकास करण्यावरती ती इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली. कोकणातील आपल्या बांधवांना असं भांडवल कुठून प्राप्त होईल? काय वाटतं? मुंबई, पुणे? मग का नाही इतक्या वर्षात करू शकलो? का नाही इतक्या वर्षात ते इन्व्हेस्टमेंट इकडच्या पर्यटन व्यवसायात केलेत? काही जणांनी केले, रिटायर होऊन आलेत. माझे काही मित्र आहेत, आर्मीमध्ये होते, आर्मीतनं रिटायर होऊन आलेत आणि इकडच्या पर्यटन व्यवसायामध्ये थोडासा इंटरेस्ट घेतला, आज करू शकलेत काहीतरी. किती? हाताच्या बोटावरती मोजता येतील एवढेच. आपण सर्वच बाबींमध्ये सरकारकडे डोळे लावून बसलेलो असतो. लोकप्रतिनिधींना नेहमी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं ही आमची परंपरागत मानसिकता तयार झालेली. म्हणून मागील 73 वर्ष आपण आशावादी होतो, होईल पर्यटन वाढेल, होईल होईल आशावादी. वेगवेगळ्या योजना जाहीर होत असतात. तुटपुंजे जिल्हा नियोजनाचं बजेट असताना पर्यटनाकरता मात्र हजारो कोटी रुपये भविष्यात येतील व पर्यटनासाठी योग्य सुविधा समुद्र किनारी सरकारद्वारे निर्माण होतील हा निव्वळ आशावाद आहे. काय झालं? मागच्या पहिला पर्यटन जिल्हा काय झालं? किती सोयी सुविधा निर्माण झाल्यात त्या कुणीतरी कधीतरी आकडेवारी, अर्थात तो ठेवण्यास काही हरकत नाही अशा पद्धतीचा आशावाद. परंतु विशाखापट्टणम सारख्या, जामनगर सारख्या औद्योगिक प्रगतीद्वारे पर्यटनाचा विकास साधलेल्या शहरांची उदाहरणं समोर ठेवून एक वेगळा प्रयत्न करायला काय हरकत आहे? औद्योगिक उपक्रमांमुळे परिसरातील उत्तम रस्ते, हॉटेल्स, बँका, वैद्यकीय सुविधा प्राप्त होतील, वाहतूक व्यवस्था सुधारेल, शैक्षणिक सुविधा मिळतील, त्याचा सकारात्मक परिणाम अर्थात पर्यटन व्यवस्थेवरती होतो. उत्पन्न वाढलं की माणसं खर्च करतात. आमचे ते मगाशी बोललो ना, हात बरमोडे घालून येणारे खर्च का नाही करत? कारण उत्पन्नच नाही तेवढं. कुठून खर्च करणार? गेलं तर पुन्हा महिन्याचा खात्याला काय? पर्यायच नाही ना, पर्यायच नाही. आज विशाखापट्टणम हे पूर्व भारतातील औद्योगिक उपक्रमांद्वारे विकसित झालेलं पर्यटन केंद्र. जामनगर इथं तर भारतातील एकमेव मरीन नॅशनल पार्क आहे. या दोन्ही शहरात मोठ्या औद्योगिक उपक्रम आणि रिफायनरी सारख्या शुद्धीकरण कंपन्या. आता सांगतील मगाचपासून सगळा चांगला होता, पुन्हा रिफायनरी आणत म्हणजे खोट. अरे खोट नाही, वास्तविकता सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांच्या नजरेतच खोट आहे त्यांना मी बोलतो ते सगळंच खोट वाटतं, सगळंच खोट दिसत, त्याला पर्याय. अशा पद्धतीचे कोकणात मात्र असा प्रयत्न झालाय. औद्योगिक उपक्रमाद्वारे कोकणाची नासाडी होईल असा एक जहरी अपप्रचार केला जातो. जहरी अपप्रचार. कोकणात माझ्या सर्व दर्शकांना, कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना, बंधू भगिनींना खरंच आव्हान आहे, याचा सर्वंकष विचार आपण करणं ही आताची काळाची गरज आहे. औद्योगिक उपक्रमाद्वारे जे मी मगाशी पर्यटकांचे प्रकार सांगितले सुरुवातीला, की नोकरी व्यवसाय निमित्त बैठका सेमिनार्स घेण्यासाठी जे पर्यटक येतात, व्यावसायिक येतात, या पर्यटकांमुळे तिकडच्या विशाखापट्टणम, जामनगर आदी त्या भागातल्या हॉटेल इंडस्ट्री, रेस्टॉरंट, पर्यटन या सर्वांना एक ऊर्जितावस्था मिळाली. कारण या सर्वांचं उत्पन्नही त्या पद्धतीचं असतं. खर्च करतात, मिटिंगांसाठी जातात, 2 दिवसाची मिटिंग झाली, तिसऱ्या दिवशी थांबत असते, त्यातून खर्च करतात. आपोआप हॉटेल आणि रेस्टॉरंट इंडस्ट्रीला ऊर्जितावस्था मिळाली. जामनगर इथे तर रिफायनरी आल्यानंतर तेथील मरीन नॅशनल पार्कला सुगीचे दिवस प्राप्त झाले. कोची रिफायनरीचा परिसर हा केरळमधील लोकांकरता एक पर्यटन स्थळ आहे. विचार करा. विशाखापट्टणम हे अतिशय सुंदर शहरात गणलं जाणारं भारतातील एक शहर आहे, जिथं रिफायनरी व स्टील प्लांट सारखे औद्योगिक प्रकल्प
उपक्रम हे जोमानं सुरू आहेत. या सर्व शहरांमध्ये औद्योगिक उपक्रमासोबत पर्यटन उद्योग पूरक प्रकल्प देखील विकसित आहेत. इथं पर्यावरणाची कोणतीही हानी झालेली नाही. हे तुम्ही स्वतः जाऊन बघा. जाण्याची गरज नाही. घरात बसून गुगल अर्थच्या माध्यमातून हे सगळं आपण पाहू शकतो. उलट अशा पद्धतीच्या औद्योगिक क्रांतीमुळे त्या परिसराचा सर्वांगीण विकास झाला. तिथल्या पर्यटनाला खऱ्या अर्थानं जोड मिळाली. स्थानिकांच्या हाताला ताकदीचा रोजगार मिळाला. आपण कशा पद्धतीचं पर्यटन करतोय, आपल्याकडे येणारा पर्यटक कशा पद्धतीने आपल्याला खरंच व्यवसायात मिळतोय का, देतोय का, याचं आत्मचिंतन करणं हे आजच्या जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं महत्वाचं आहे, गरजेचं आहे. हे या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरेखित करतो. एक वेगळा प्रयोग म्हणून का होईना कोकणात देखील याचा विचार करायला काही हरकत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. वेगवेगळ्या औद्योगिक प्रकल्पांचं कोकणात स्वागत करून त्याद्वारे पर्यटन विकसित करण्याकरता जो प्रयोग आपण क्रमप्राप्त करणं गरजेचं आहे, याबाबत कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. नाहीतर कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला विरोध करणं ही मानसिकता बदलून या प्रकल्पांसाठी रेड कार्पेट अंथरणं, त्याचं स्वागत करणं ही खऱ्या अर्थानं कोकणाची भूक आहे, कोकणाची गरज आहे. जागतिक पर्यटन दिन आहे. अपेक्षा एवढीच आहे की इकडच्या पर्यटन व्यावसायिकांना, हॉटेल इंडस्ट्री असते, रेस्टॉरंट्स असते, क्रीडा प्रकार असतील, पाण्यातील, या सर्वांना ऊर्जितावस्था मिळवायची असेल, प्राप्त करायची असेल तर कोकणाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नाण्याची दुसरी बाजू औद्योगिकीकरणाशिवाय पर्याय नाही. कोकणी माणसाला औद्योगिकीकरणाशिवाय पर्याय नाही, हे अधोरेखित करा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना जागतिक पर्यटन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपली मानसिकता बदला, आपला दृष्टिकोन बदला आणि आपल्या कोकणचा विकास आपणच करून घ्या, एवढी प्रामाणिक अपेक्षा मात्र या लाईव्हच्या निमित्तानं शेवटाला व्यक्त करतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.